हाय मित्रांनो, अनिल इन्फॉर्मेशन मराठी चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन आला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. आपलं मराठी चॅनल आहे. यामध्ये आज आपण अनबॉक्सिंग करणार आहे अँड्रॉइड बॉक्स मधला. आणि यामध्ये फीचर्स देखील आणि यामध्ये बघणार आहे की कास्ट, व्हिडिओ कास्ट, यामध्ये स्क्रीन कास्ट देखील करता येतं. यामध्ये प्लस यामध्ये 4K रेझोल्युशन मध्ये सपोर्ट करतं. आणि यामध्ये विविध फीचर्स आहेत आणि यामध्ये ऍप्लिकेशन आपण डाउनलोड करू शकतो, प्लस यामध्ये इन्स्टॉल करू शकतो. आणि यामध्ये विविध फीचर्स आहेत आणि प्लस यामध्ये आपण येणार व्हिडिओमध्ये आपण त्यामध्ये सगळं टोटल मेन्यू प्लस सगळं यामध्ये फंक्शन दाखवणार आहोत. आणि यामध्ये विविध जे फीचर्स दिले आहेत त्यामध्ये आपण प्रत्येक टेस्टिंग मोडमध्ये बघणार आहे, कारण की यामध्ये वर्क होतात का नाही, कारण की यामध्ये विविध त्यांनी फीचर्स सांगितले आहेत त्यामध्ये ती बघणार आहे. चला आपण आता अनबॉक्सिंग करणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, इथून पुढे नवीन नवीन जे आपण अनबॉक्सिंग करणार आहे यामध्ये चॅनलला व्हिडिओ येणार आहेत. नोटिफिकेशन ऑन करा, यामध्ये तुम्हाला जे व्हिडिओ डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येत. आणि हे अँड्रॉइड बॉक्स आहे बजेट कॅटेगरीमध्ये. हे मेन कंटेंट अँड्रॉइड स्मार्ट बॉक्स बघू शकता, टीव्ही बॉक्स. टीव्ही बॉक्स 4K रेझोल्युशन दिले 3840. यामध्ये रेझोल्युशन आहे सपोर्ट करतं. आणि मॅप लॉक्समध्ये ब्रँड आहे याचा. टीव्ही बॉक्स अँड्रॉइड बॉक्स मल्टीमिडिया गेटवे इंटरनेट टीव्ही. यामध्ये अँड्रॉइड 11.1 2G प्लस 2 प्लस, म्हणजे 2 GB रॅम आहे आणि प्लस 16 GB रॉम यामध्ये. आणि CPU आहे तर 64 bits आहे. आणि हे जे कोडिंग आहे, डिकोडिंग आहे, HEVC 265 मध्ये. आणि CPU आहे 4 core मध्ये. आणि 4K आहे यूज अल्ट्रा रेझोल्युशन आहे. यामध्ये फीचर्स देखील दिले आहेत. आणि टीव्ही बॉक्स इज न्यूएस्ट जनरेशन ऑफ मल्टीमीडिया पे. आता यामध्ये आपण इंटरनेट देखील आणि हॉटस्पॉट देऊन यामध्ये वायफाय कनेक्ट करणार आहे. आणि यामध्ये बघणार आहे की यात सपोर्ट होतं का आणि किंवा स्पीड टेस्ट करणार आहे यामध्ये. यामध्ये दिलेच फीचर्स भरपूर तुम्ही बघू शकता पोस्ट करून. ठीक आहे, यामध्ये आता अनबॉक्सिंग करणार आहे. यामध्ये पहिला आहे अँड्रॉइड बॉक्स. यामध्ये दिले बघा, यामध्ये बारकोड देखील दिला आहे. यामध्ये जे सिरियल नंबर आहे तेच यामध्ये सिरियल अटॅच केलं आहे बॉक्सला. बघू शकतो यामध्ये व्यवस्थित किंवा जे 2 GB रॅम आहे यामध्ये. एक्सटर्नल रॉम आहे 16 GB. आपण यामध्ये पुढचं बघूया. यामध्ये चार्जर दिलाय, यामध्ये कनेक्टर अडॅप्टर आहे, पॉवर सप्लाय. क्वालिटी बेटर आहे यामध्ये. यामध्ये रिमोट, प्रेस कीज बेस्ट आहे.
होम, बैक, मेन्यू, माउस की, टीवी कंट्रोल देखे होते हैं मुझे मध्य HDMI केबल है। Android TV यूजर मैनुअल है यहाँ जे फंक्शन दिले त्यांचे जे डिटेल्स आहेत यामध्ये दाखवते यामध्ये कसं फंक्शन अटॅच आहेत किंवा आपण कसं सेटिंग्स लावायचे यातील या देखील माहिती दिली आहे त्यामध्ये। होम स्क्रीन सेटिंग, नेटवर्क सिलेक्ट, वायफाय 2, ओपन वायफाय फंक्शन यामध्ये मॅन्युअल आहे यामध्ये बघू शकता परत तुम्ही। यामध्ये परचेस लिंक या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मेन्शन केले यामध्ये तुम्ही जाऊन डायरेक्ट परचेस करू शकता। बेसिक इन्फॉर्मेशन आहे यामध्ये। यामध्ये हे बॉक्स आहे यामध्ये व्हेंटिलेशन दिले यामध्ये प्लस यामध्ये USB टाइप 1 यामध्ये दिले EV जे जर यामध्ये जुना पद्धतीचा TV असेल तुम्ही यात अटॅच करू शकता। यामध्ये 3-pin आणि प्लस EV 1-pin असते यामध्ये अटॅच करायचे यामध्ये तुम्ही TV ला कनेक्ट करू शकता। आणि यामध्ये HDMI सपोर्ट आहे या देखील तुम्ही HDMI यात अटॅच करू शकता प्लस यामध्ये SD कार्ड देखील डायरेक्ट अटॅच करू शकता। इंटरनेट आहे यामध्ये तुम्ही डायरेक्ट पोर्ट करू शकता यामध्ये आणि पॉवर अडॅप्टर इथं कनेक्ट होतो। बघू शकता यामध्ये USB 1, 2, 3 या तीन प्रकारचे USB दिले त्यांनी देत यात SD कार्ड इथे अटॅच करू शकता। USB 1, USB 2, USB 3 दिले त्यामध्ये बेस्ट आहे यामध्ये प्राइस रेंजमध्ये 2500 पर्यंत यामध्ये मिनिमम प्राइस याची चालू आहे यामध्ये मार्केटमध्ये। ऑनलाइन तुम्ही परचेस करू शकता त्यामध्ये बेस्ट बाय लिंक तुम्हाला यामध्ये दिले आहे डिस्क्रिप्शनमध्ये। ठीक आहे यामध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण यामध्ये अटॅच जे यामध्ये जे फंक्शन वर्क होतात किंवा YouTube वगैरे ते आपण चेक करणार आहेत। जर चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा। भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओला। थँक्यू।